Hello friends, welcome to our English class. Standard first subject English. आज आपण एक नवीन पोएम बघणार आहोत. पोएमचे नाव आहे My grandfather had a farm. स्टुडंट्स, पुढील चित्र बघा. चित्रात तुम्हाला काय काय दिसत आहे? चित्रात एक आजोबा दिसत आहेत, शेत दिसत आहे, दोन लहान मुले दिसत आहेत. डिअर फ्रेंड्स, कवितेला सुरुवात करण्यापूर्वी आपण चित्रात काय काय दिसते त्यांची इंग्रजी नावे पाहूया. चित्रात समोर एक बोर्ड लावलेला दिसत आहे. त्यावर लिहिले आहे FARM, फार्म. फार्म म्हणजे शेत. FARM, फार्म. फार्म म्हणजे शेत. चित्रात एक आजोबा दिसत आहेत. त्यांना म्हणायचे ग्रँडफादर. ग्रँडफादर मीन्स आजोबा. ग्रँडफादर मीन्स आजोबा. आजोबांच्या शेतात कोणकोणते प्राणी आहेत त्यांची इंग्रजी नावे आपण बघूया. काऊ. काऊ म्हणजे गाय आणि काऊज म्हणजे गाई. एकापेक्षा जास्त गायींना म्हणायचे काऊज. काऊज मीन्स गाई. हेन मीन्स एक कोंबडी आणि हेन्स मीन्स भरपूर कोंबड्या. हेन मीन्स एक कोंबडी आणि हेन्स मीन्स भरपूर कोंबड्या. डॉग मीन्स एक कुत्रा आणि डॉग्स. डॉग्स मीन्स एकापेक्षा जास्त कुत्री. डॉग मीन्स एक कुत्रा आणि डॉग्स. डॉग्स मीन्स एकापेक्षा जास्त कुत्री. डक. डक मीन्स एक बदक आणि डक्स. डक्स मीन्स अनेक बदके. डक. डक मीन्स एक बदक आणि डक्स. डक्स मीन्स अनेक बदके. कॅट. कॅट मीन्स एक मांजर आणि कॅट्स. कॅट्स मीन्स अनेक मांजरे. कॅट. कॅट मीन्स एक मांजर आणि कॅट्स. कॅट्स मीन्स अनेक मांजरे. लुक, लिसन अँड रिपीट. बघा, ऐका आणि कविता मागे म्हणा. माय ग्रँडफादर हॅड अ फार्म. EIEIO. EIEIO. My grandfather had a farm. EIEIO. EIEIO. याचा अर्थ माझ्या आजोबांचे एक शेत होते. And on his farm he had some dogs. And on his farm he had some dogs. आणि त्यांच्या शेतात काही कुत्री होती. EIEIO. EIEIO. With a bow wow here and a bow wow there. With a bow wow here and a bow wow there. कुत्री बॉव वाव असा आवाज करत होती. हिअर अ बॉव, देअर अ वाव, एव्हरीवेअर बॉव वाव. Here a bow, there a wow, everywhere bow wow. इकडे भो, तिकडे भो, सगळीकडे भो भो असा आवाज करत होती. माय ग्रँडफादर हॅड अ फार्म. EIEIO. My grandfather had a farm. EIEIO. डिअर फ्रेंड्स, कवितेची चाल आणि त्याचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल. आता आपण प्राण्यांची नावे आणि त्यांचे आवाज कवितेच्या पुढील ओळी फास्ट म्हणणार आहोत. माय ग्रँडफादर हॅड अ फार्म. EIEIO. My grandfather had a farm. EIEIO. And on his farm he had some cats.
And on his farm he had some cats. E-I-E-I-O. E-I-E-I-O. With a meow meow here and a meow meow there. With a meow meow here and a meow meow there. Here a meow, there a meow, everywhere meow meow. Here a meow, there a meow, everywhere meow meow. या पद्धतीने इतर प्राण्यांची नावे व त्यांचा आवाज घालून कविता पूर्ण करायची. आपण प्राणी आणि त्यांचे आवाज बघूया. कॅट्स मियाव मियाव. Cats meow meow. कॅट्सच्या आवाजाला इंग्रजीत मियाव मियाव म्हणतात. डॉग्सच्या आवाजाला म्हणतात बॉव वॉव. हेन्सच्या आवाजाला म्हणतात क्लक क्लक. काऊजच्या आवाजाला म्हणतात मू मू. डक्सच्या आवाजाला म्हणतात क्वॅक क्वॅक. फ्रेंड्स, ॲनिमल्स आणि त्यांचे आवाज पाठ करा आणि कविता पाठ करा. थँक यू फ्रेंड्स.